अध्यक्ष सन्माननीय विवेक सावरकर, निलमताई सावंत या ठिकाणी या सभेमध्ये सहभागी झाले.
जोरदार अशी निघालेली रॅली आहे. या रॅलीमध्ये बरेच नेते मंडळी उपस्थित आहेत. आपण काही जणांशी बोलूया. साहेब, आज शिवसेनेच्या वतीने संदेश पारकर साहेब उमेदवारी अर्ज भरायला जात आहेत आणि जोरदार अशी ही रॅली आहे. लोकांचा खूप हे दिसतोय सहभाग. आपलं काय म्हणणं आहे? खरं म्हणजे महाविकास आघाडीच्या वतीने ही रॅली आहे आणि महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते शिवसैनिक या रॅलीमध्ये उपस्थित झालेले आहेत. हजारोच्या संख्येने आम्ही फॉर्म भरणाऱ्या संदेश पारकर यांचा विजय निश्चित करण्यासाठी 23 तारीखचा गुलाल हा आमचा असेल या दृष्टिकोनातून हा आजचा अर्ज भरायचा दिवस आम्ही निवडलेला आहे. आणि तो अर्ज भरताना ही हजारोच्या संख्येने तुम्ही बघताय. हे महाविकास आघाडीचे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या सर्व पार्टीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचा विजय निश्चित आहे. ही तुम्हाला गर्दी बघून तुम्हाला जाणवलं असेल की हजारोच्या संख्येने इथे लोक उपस्थित आहेत आणि मोठ्या संख्येने आज आम्ही अर्ज भरणार आहोत आणि त्याच मोठ्या संख्येने प्रचाराला उतरून 23 तारखेला गुलाल हा आमचा असेल. असं म्हणणं आहे की विजय हा आपलाच असेल, 23 तारीख ही आपली असेल असं म्हणणं आहे. अजूनही बरेच नेते मंडळी आहेत. आपण ह्या सर्वांशी एक एक करून संवाद साधूया. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे पिळणकर आहेत. पिळणकर साहेब,
ही सर्व गर्दी आणि संदेश पारकरांचा अर्ज भरायला आज आपण जात आहे. आपल्याला काय म्हणायचं आता ह्या उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे आता आणि मोठ्या मताधिक्याने आमचा संदेश भाई निवडून येणार. ही आलेली गर्दी ही बोलून जाते, काय सांगून जाते. आणि आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून संदेश भाई पारकरांना हस्ते परस्ते निवडून आणणार. संदेश पारकरांचा विजय हा आज झालेला आहे. विजय रॅली आहे ही, दुसरी विजय रॅली 23 तारखेला निघेल. पिळणकर यांचं म्हणणं आहे की ही विजय रॅली आज निघालेली आहे आणि दुसरी रॅली 23 तारीखला निघेल. पिळणकर साहेब, खरं म्हणजे संदेश पारकर हे सुरुवातीला राष्ट्रवादीमध्ये होते आणि कणकवलीमध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे नगराध्यक्ष म्हणून आणि पुढे आमदार म्हणून आता ते उभे राहत आहेत. काय आपलं म्हणणं? संदेश बद्दल कोणाच्याही मनात शंका घेण्याचं कारण नाही. संदेश पारकर हे गेले 35 वर्ष या जिल्ह्यामध्ये सेवा करतायत, अविरत सेवा. आणि आज या संदेश पारकरांना उमेदवारीच्या रूपाने यश प्राप्त झालेलं आहे, सगळं फळ मिळालेलं आहे. येणाऱ्या काळात संदेश पारकर झोपून देऊन सगळ्या गरीब गोरगरीब जनतेचं काम करतील आणि आपला ठसा उमटून दाखवतील. म्हणजे कणकवलीचे नगराध्यक्ष म्हणून तुम्ही फार चांगलं काम केलेलं आहे. कणकवलीवासियांच्या हृदयात बसलेले आहात. आज आमदारकीचा फॉर्म भरायला जाते, आपली काय भावना आहे? खरं तर आपण ज्या उत्स्फूर्तपणे जोशपूर्ण लोक या ठिकाणी एक सागर, एक महासागर हा कणकवली शहरामध्ये उसळलेला आहे. शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील, हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी विजयावर शिक्कामोर्तब करण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत. आणि हीच विजयाची पोचपावती आहे. उद्याच्या 23 तारीखला मोठ्या मताधिक्यानं शिवसेना आणि महाविकास आघाडीचा उमेदवार या मतदारसंघातनं निवडून येणार आहे. आणि एक शिवसेनेनं, महाविकास आघाडीनं एक सक्षम पर्याय या राजकीय घराणेशाहीच्या विरोधात, या प्रस्थापितांच्या विरोधात, या राजकीय अपप्रवृत्तीच्या विरोधामध्ये उभा केलेला आहे. याचं योग्य उत्तर लोक मताच्या माध्यमातून, लोकशाहीमध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा पवित्र हक्क दिलेला आहे तो हक्क बजावतील आणि या नितेश राणेला मोठ्या मताधिक्यानं पराभूत करतील. ही आजच्या उमेदवारी अर्जाची ही विश्वासार्हता आहे, ही आजच्या उपस्थिती आहे. साहेब, खरं म्हणजे बरेच जण इथून इच्छुक होते, पण सर्वांनी बाजूला हे करून आपल्याला पुढे दिलेलं आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे. आपलं काय म्हणणं आहे? खरं तर या राज्याचे पक्षप्रमुख शिवसेनेचे आणि या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी जी जबाबदारी माझ्यावर दिली, जो विश्वास माझ्यावर ठेवला, हा विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करतोय. आणि नक्की या मतदारसंघामधनं शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा विजय त्या ठिकाणी होईल. आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या जिल्ह्यातल्या तिन्ही जागावर शिवसेना आणि महाविकास आघाडीचे आमदार विजयी होताना दिसतील. मी परत आपल्याला सांगतो, राणेंच्या घराणेशाही विरुद्ध
प्रस्थापितांच्या विरोधात जनतामध्ये संताप आहे, उद्रेक आहे आणि हीच ती लाट आहे, हाच तो सागर आहे, जनसागर आहे की मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी उपस्थित आहेत.
सन्माननीय जी उपरकर, या मतदारसंघाचे प्रचारप्रमुख सतीश सावंत, शिवसेना नेते गौरीशंकर खोत, तसेच माजी मंत्री महाराष्ट्र काँग्रेसचे उपाध्यक्ष सन्माननीय हुसेनभाई दलवाई, डॉक्टर भालचंद्र मुंडगेकर,
बंधू बांधवांनो भगिनी आणि मातांनो जय हिंद जय महाराष्ट्र
संदेश पारकर यांची उमेदवारी अर्ज भरायला जात आहेत आणि त्याची रॅली एकदम जोरदार सुरू आहे. रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे. संदेश पारकर यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला आहे. त्यानंतर त्यांनी आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला आहे आणि आता ते अर्ज आपला दाखल करायला चाललेले आहेत. आपल्यासोबत काही महिला कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. ताई, कुठून आलात तुम्ही आणि काय म्हणताय? मी तांबाडेक सुद्धा तांबाडेक कंटिटा पोइंडे तांबाडेक. ठीक आहे. या जुन्या आपल्या जिल्हा परिषद सदस्य आहेत. ताई, काय वाटतं तुम्हाला? काय मी आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसची प्रतिनिधी आहे. मला खूप आनंद वाटतो. आघाडीमध्ये संदेश पारकर आमचा निवडून येणार. संदेश पारकर निवडून येणार आणि तळागाळातल्या गोरगरीब जनतेची सेवा करणार. तो जनसेवक आहे, जननायक आहे. तो संदेश म्हणजे जननायक आहे. तो सगळ्यांची सेवा करण्याचा निवडून येणार. भरघोस मतांनी निवडून येणार आघाडी सरकारमध्ये. सुगंधा साठम. हो, आपल्याजवळ सुगंधा साठम या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आहेत. त्यांचं म्हणणं आहे की हे सर्व पाहता संदेश पारकर यावेळी निश्चित निवडून येणार. अजूनही काही महिला कार्यकर्ते आहेत. आपण त्यांची चर्चा करूया.
ठिकाणी महाविकास आघाडीची जाहीर सभा होणार आहे. सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपण जाहीर सभा करायचं आहे. संदेश पारकर यांची रॅली तहसीलदार कार्यालयापर्यंत पोहोचलेली आहेत. आपल्यासोबत नार्वेकर आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे आपण जरा जाणून घेऊया. आज आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार संदेशभाई पारकर यांची आज जल्लोषी अर्धी विजयी लढी आज आम्ही काढलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही मनोवादी विचाराच्या आणि महागाईचा बकासूर असलेल्या भाजप सरकारला नेस्तनाबूत करण्यासाठी महाजनता जमा झालेली आहे आणि संदेशभाई यांना भरघोस मताने निवडून आणूनच आम्ही शांत बसणार आहोत. जय महाराष्ट्र. लोकांच्या भावना आपल्याला दिसत आहेत. आता संदेश पारकर यांची रॅली तहसीलदार कार्यालयापर्यंत आलेली आहे. या ठिकाणी ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. त्यांच्यासोबत माजी खासदार हुसेन दलवाई, भालचंद्र मुणगेकर आदी सर्व आहेत.
या ठिकाणी या विधानसभेचे प्रचार प्रमुख जिल्हा बँकेच्या सन्माननीय संदेशभाई पारकर यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. संदेशभाई पारकर तू मागे बढो, संदेशभाई पारकर तू मागे बढो. आजच्या या नामनिर्देशन पत्र दाखल करण्याकरता उपस्थित हजारोंच्या संख्येने सन्माननीय या ठिकाणी उपस्थित जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय इर्शादभाई शेख, राष्ट्रवादीचे सन्माननीय पिळकर, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माजी खासदार सन्माननीय हुसेनभाई दलवाई, या जिल्ह्याचे भूमिपुत्र अर्थतज्ञ डॉक्टर भालचंद्र मुंगेकर, शिवसेनेचा कडवा आवाज जिजू उपरकर, युवा सेनेचा बुलंद आवाज श्री सुशांत नाईक, कृपया शिवसेना नेते सन्माननीय गौरीशंकर खोत या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्र हो, जो आपण हाच मुहूर्त साधलेला आहे, हा मुहूर्त घराणेशाहीच्या विरोधातला आहे, झंडेशाहीच्या विरोधातला आहे, ही संपवण्याची आहे. आपण या ज्या गेली 30 वर्षाचा हे बघतोय त्या सगळ्यांना हद्दपार करण्याकरता आजचा हा मुहूर्त आहे. आणि या सभेला संबोधित करण्याकरता मी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्षाची पिळकर यांना विनंती करतो की आपण 2च मिनिटात या सभेला संबोधित करावं. सगळ्यांना नमस्कार. व्यासपीठावरील आमचे धडाडीचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार संदेशी पारकर आणि व्यासपीठ या सर्वांचे आभार मानतो. हा जो जनसागर लोटलेला आहे, या जनसागराच्या माध्यमातून येणाऱ्या 20 तारीखला स्मशान या चिन्हावर शिक्का मारून संदेशभाई पारकर यांना बहुमताने असाच निवडून द्यायचा आहे. हा जो लढा आहे, हा धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती, आणि ही आज या तमाम जनसागराच्या माध्यमातून आपण त्यांना दाखवून दिलेलं आहे की त्यांना सगळं वाटत होतं की सगळं सोपं आहे, पण सगळं सोपं होणार नाही. या वेळेला आमचा संदेशभाई गेले 35 वर्ष या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये काम करतोय. त्याचा आज या महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्याला न्याय मिळालेला आहे. त्या न्यायाचा सोनं करेल आणि येणाऱ्या 23 तारीखला या महाविकास आघाडीचा विजय असेल आणि महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल. एवढंच सांगतो. बरेच मोठे मान्यवर बोलणार आहे, मी जास्त वेळ घेणार नाही, ऊनही खूप आहे. पण आम्ही आता 20 दिवस पुढचे आम्ही या माध्यमातून लोकांना संबोधित करू. पण या सगळ्यांना बोलण्याचं असल्यामुळे मी माझ्या 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी. पिळकर साहेब, यानंतर आपचे जिल्हाध्यक्ष विवेक तामणकर यांना विनंती आहे की आपण या सभेला संबोधित करावं. आजच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या निमित्ताने जमलेले महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी आणि आपले सर्वांचे लाडके उमेदवार सन्माननीय संदेशजी पारकर मित्र, काही दिवसापूर्वी याच ठिकाणी एक बॅनर लागला होता की घराणेशाही संपवायला तो येतोय आणि तो आज आलेला आहे आणि घराणेशाही 23 तारीखला आपण संपवायची आहे. आणि म्हणून येत्या
निवडणुकीच्या दिवशी मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण संदेशभाई पारकरांना विधानसभेत पाठवूया आणि 10 वर्ष या मतदारसंघाचा जो रखडलेला विकास आहे तो पुन्हा एकदा मार्गी लावेल अशी मी आपल्याला विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्र हो, हा 10 वर्षाचा बॅकलॉग नाही, हा 30 वर्षाचा बॅकलॉग आहे. यानंतर इर्शादभाई शेख जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष यांना विनंती आहे की आपण या सभेला संबोधित करावं. या विराट सभेला उपस्थित असलेले नियोजन आयोगाचे माजी सदस्य, माजी खासदार भालचंद्र मुंगेकर साहेब, माजी पालकमंत्री या जिल्ह्याचे आणि माजी खासदार हुसेनभाई दलवाई, माजी आमदार परशुराम उपरकर आणि आपले लाडके उमेदवार संदेशभाई पारकर, सतीश सावंत, गौरीशंकर खोत, सगळ्यांची नावं घेत नाही, सगळे व्यासपीठावरील मान्यवर आणि आपण आणि पत्रकार मित्रांनो, संदेशभाईंना आज तिकीट इथे मिळालं आहे. संदेशभाईंनी गेली 35 वर्ष संघर्ष केला आहे आणि त्या संघर्षाला आपल्याला न्याय द्यायची काहीतरी संधी इथे मिळालेली आहे आणि आपण सगळ्यांनीच त्यांना संधी ही दिली पाहिजे. कारण संदेशभाई हा प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामनातला उमेदवार आहे आणि असा आपल्या मनात वसलेला उमेदवार आज आपल्याला मिळालेला आहे. तर त्यांनी आजपर्यंत केलेल्या संघर्षाला आपण न्याय देऊया आणि 20 तारीखला येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मशाल या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करूया आणि 23 तारीखला विजयाचा गुलाल महाविकास आघाडीच्या माध्यमातून उधळूया एवढीच विनंती करतो. जास्त बोलत नाही आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद इर्शादभाई. यानंतर शिवसेना युवा सेनेचा बुलंद आवाज सुशांती नाईक यांना विनंती आहे की आपण या सभेला संबोधित करावं. उमेदवारी अर्ज आपण सर्वजण भरायला आलेला आहे. संजयभाई पारकर यांना शुभेच्छा देतो की शुभेच्छा अशा देतो की 23 तारीखला आपण या गुलाल हा संदेशभाई पारकर आणि शिवसेनेचा उधळायचा आहे. त्या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. माहिती आहे की कालच नितेश राणे यांनी फॉर्म भरलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी आभार जनतेचे मानले की मला तुम्ही सांभाळून घेतलं, पण त्यांनी माफी पण मागितली पाहिजे होती की ह्या 10 वर्षाचा बॅकलॉग जो जनतेचा बॅकलॉग त्यांनी ठेवलेला होता त्याची माफी सुद्धा या ठिकाणी मागणं गरजेचं होतं. म्हणजे प्रकल्प ठेवले, भ्रष्टाचार केला हे सगळ्यांना माहिती आहे की किती प्रकल्प अधुरे ठेवलेले आहेत या ठिकाणी. किती प्रकल्प आपण सांगू शकतो. एजी डॉक्टर सारखा प्रकल्प काही इथे होता, 900 कोटीचा प्रकल्प म्हणून त्यांनी सांगितला, पण आजही कणकवली नगरपंचायतची जमीन आजही गहाण करत एजी डॉक्टर्सकडे आहे. ती सोडवण्याचं काम आपण महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर करायचं आहे. खरं म्हणजे असे अनेक गोष्टी या ठिकाणी वल्गना करून फक्त सोडलेल्या आहेत. त्यामुळे हा 10 वर्षाचा बॅकलॉग आपल्याला भरून काढायचाच आहे. पण 23 तारीखला आपण पराभव करून नितेश राणेचा त्याला माफी जनतेची मागायला आहे एवढंच सांगतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. खरं म्हणजे आपण निवडणूक येते त्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण लोकप्रतिनिधी पाठवत असतो. तो सर्वसामान्य जे नागरिक आहेत आपले सर्व सामाजिक आणि आर्थिक यांच्या सगळ्यांचा अभ्यास करून आपल्याला काहीतरी एक सुखकारक जीवन जगेल आणि तो आपला लोकप्रतिनिधी म्हणून पाहिजे. हे लोकप्रतिनिधी नाही आहेत, हे फक्त घराण्याचे प्रतिनिधी आहेत. या घराण्याच्या प्रतिनिधीला आपण घरातच बसवायचं आहे. यानंतर सतीशभाई सावंत या जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आणि या विधानसभा संघाचे प्रचार प्रमुख यांना विनंती आहे की आपण या सभेला संबोधित करावं. उद्याच्या 23 नोव्हेंबरला विजयी होणार महाविकास आघाडी आणि शिवसेनेचे उमेदवार सन्माननीय संदेशभाई पारकर, सन्माननीय भालचंद्र मुंगेकर साहेब, सन्माननीय दलवाई साहेब, उपरकर, गौरीशंकर खोत, सर्व या ठिकाणी सर्व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे कार्यकर्ते. आज या ठिकाणी सन्माननीय संदेशभाई पारकर यांनी महाविकास आघाडीच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. ही निवडणूक घराणेशाही विरुद्ध एक सर्वसामान्य कार्यकर्ता अशा प्रकारची निवडणूक आहे आणि म्हणून आजच्या रॅलीमध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा सहभाग या ठिकाणी दिसतोय. कोणी या ठिकाणी मोठ्या गाडीवाले इनोवावाले दिसत नाहीये, श्रीमंत कार्यकर्ते कोण दिसत नाहीये. गेले 10 वर्ष नितेश राणे या मतदारसंघाचा आमदार आहेत. 90 पासून सन्माननीय राणेसाहेब या मतदारसंघाचे आमदार आहेत. 1999 मध्ये नारायण राणेंनी नरडवे धरणाचं भूमिपूजन केलं. तेही धरण त्यांच्या मुलाला आज पूर्ण करता आलेलं नाहीये. मला वाटतं नवीन कामं करणं ही बाजूला जाऊ दे.
आज ते सांगतायत की मी हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि या मतदारसंघामध्ये शाश्वत विकास केलेला आहे. मी एकच नारायण राणेंना विनंती करेन की तुमच्या मुलाने काय विकास केला आहे. हे वैभववाडी उंबरडे रोड आहे. या रोडने आपण 60च्या गतीने गाडी चालवावी आणि आपल्या मुलाने केलेल्या कामाचं कौतुक करावं. नॅशनल हायवे बावडा घाट आहे, गेले 11 वर्षे बंद आहे. ही तुमच्या मुलाची कामगिरी आहे. मला वाटतं उंबरडे वैभववाडी रस्त्याला उंबरडे प्राथमिक आरोग्य केंद्राला एखादी गरोदर महिला असेल तर वैभववाडी येईपर्यंत मला वाटतं तिची डिलिव्हरी होऊन जाईल. एवढ्या पद्धतीने त्या रस्त्याची मे मध्ये केलेल्या रस्त्याची अवस्था आहे. त्याचं एकच कारण आहे, इथल्या आमदाराचा एक कार्यक्रम विकास कामं करा, या ठिकाणी भर द्या आणि माझी काय असेल की टक्केवारी टाका. कमिशनवर करणारा आमदार म्हणून त्याचं नाव या महाराष्ट्रामध्ये घेतलं जात आहे. आणि म्हणून अशा आमदाराला उद्याच्या आपल्याला 20 नोव्हेंबरला पाडायचं काम आपल्याला करावं लागेल. सर्वसामान्य घरातला एक या ठिकाणी असलेला उमेदवार सन्माननीय उद्धवजींनी आपल्याला दिलेला आहे. भ्रष्टाचाराच्या बद्दल काही बोलू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा या आमदाराने सोडलेलं नाही आहे. ज्या आपटेने शिवाजी महाराजांचा पुतळा बनवला तो आपटे या नितेश राणेचे कौटुंबिक संबंध असल्याचे फोटो वृत्तपत्रातून आलेले आहेत. दुसरा विषय भ्रष्टाचाराचा असेल, डॉक्टर मुंगेकर साहेब, हा विषय तुम्ही लावला पाहिजे आणि आम्हाला या विषयाला तुम्ही पाठिंबा दिला पाहिजे. जवळजवळ सामाजिक विकास निधीमधनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावरती 2.5 लाखाची बेंच मागासवर्गीयसाठी घेतली गेली आणि त्याच्यावरती नितेश राणेचं नाव लिहिण्यात आलं. नावही लिहून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव ठेवण्याचं काम या नितेश राणेच्या कार्यकर्त्यांनी केलं आणि एका बेंचमध्ये 9,000 रुपये खाण्याचं काम या इथल्या चांदण्या चौकडीने केलेलं आहे. म्हणजे इथल्या राष्ट्रपुरुषांना सुद्धा या असलेल्या यांच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सोडलेलं नाही आहे. आणि म्हणून उद्याच्या 20 नोव्हेंबरला ही जी निवडणूक होणार आहे ही भ्रष्टाचाराच्या विरुद्ध निवडणूक आहे, घराणेशाहीच्या विरुद्ध निवडणूक आहे. आणि म्हणून घराणेशाहीच्या विरुद्ध, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध मशालीच्या समोरचं बटन दाबून महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार सन्माननीय संदेशभाई पारकर यांना प्रचंड मतांनी विजयी करा एवढी विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद चव्हाण साहेब. खरं म्हणजे यांच्याकडे विकास दाखवण्याकरता काय नव्हता म्हणून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने निधी दिले. 2.5 कोटी साहेब या लोकांनी बेंचच्या नावावर आणि हे म्हणतात की नेरेटिव्ह सेट केलं संविधानाचं. खरं ते आपल्याला जायला लागेल पाठीमागे की सन्माननीय राहुल गांधी अमेरिकेत काय म्हणाले होते की जोपर्यंत सामाजिक समता प्रस्थापित होत नाही तोपर्यंत आपण संविधानाला आपण त्याचा विचार करणार नाही. यामध्ये जो तुम्ही पाठी गेलात 15 ऑगस्ट 2023 ला राष्ट्रीय आर्थिक परिषद मोदींचे आहेत, त्यांचे अध्यक्ष देवेंद्र आहेत. त्यांनी त्यामध्ये म्हटलं होतं की म्हटलं होतं की आता संविधान बदलण्याची गरज आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सर्वसमावेशकता याची आता काही गरज राहिलेली नाही. आणि हे लोक संविधान इनडायरेक्ट बघा कसं काय ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा निधी पण या लोकांनी आपली नावं जाहीर करायचा अशा प्रकारे संविधानाला न लावण्याचं काम हे करतायत. त्यामुळे या संविधानावादी लोकांना आपल्याला ऐकून हलवायचं आहे. यानंतर या शिवसेनेचा बुलंद आवाज कडवा शिवसैनिक जिजू परगेरेंना विनंती आहे की आपण या सभेला संबोधित करावं. महाराष्ट्राच्या आरोग्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून शिवाजी महाराज युवा नेतृत्व सन्माननीय आदित्य ठाकरे यांना अभिवादन करून मंचवर बसलेले यांच्या प्रचाराला आपण जमलेलो आहोत. त्यांच्या उमेदवारी फॉर्ममध्ये जमलेलो आहोत. ते आपल्या शिवसेनेचे निशाणी घेऊन असलेले सन्माननीय संदेश पारकर, पूर्वीचे या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय हुसेनभाई, पूर्वीचे या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय मुंगेकर साहेब, मंचवर बसलेले सर्व मान्यवर आणि आपण जमलेले सर्व शिवसैनिक आज या निवड असलेल्या निष्ठावान शिवसैनिकांनी समोरच्या उमेदवाराला दाखवून दिलं
काही लोकांनी फोटो पण त्यांना पाठवले असतील, हे फोटो बघून त्यांची पिढी झाली. आज या ठिकाणी राणेंची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी संपवण्यासाठी आपण प्रयत्न केला. बाप खासदार, एक मुलगा आमदार, दुसऱ्याला आमदार करायला दुसरा उमेदवार, बाप 2 ठिकाणी पोहोचतोय. एका ठिकाणी बोलतोय कमल द्या, तिथे सांगतोय धनुष्य काढलंय. हा या बापाची हालत झालेली आहे. म्हणजे आज या ठिकाणी विकासाचं सांगताय. आपण यांचा विकास करोनामध्ये बघितलेला आहे. ज्यावेळी कोरोना काळामध्ये हॉस्पिटल, या हॉस्पिटलमध्ये आपले किती नातेवाईक, किती शेजारी मरण पावले, हे आपण सर्वांनी बघितलं आहे. आज त्या हॉस्पिटलमध्ये जनतेचा विकास म्हणून सुरू केलेलं हॉस्पिटल, त्या काळात ज्या लोकांना मोफत उपचार देण्याकरता महात्मा ज्योतिबा फुले या आरोग्य अभियान योजना होती, त्यांनी त्या काळात बंद केली आणि लोकांकडून गेलेल्या लोकांकडून लाख घेतले आणि नवे झालेल्या लोकांकडून 2 ते 5 लाख घेतले. अशा प्रकारचा तुमचा विकास स्वार्थाचा विकास आहे. हा स्वार्थाचा विकास संपलेला पाहिजे. हे स्वतःची मुलं आणि आपण हा विकास संपवला पाहिजे. या जिल्ह्यामध्ये जे काय केलं ते त्यांनी स्वार्थासाठी आणि स्वतःची तुंबडी भरण्यासाठी, बाकी काय करू शकले नाही. आज सांगा कोणता कारखाना आणला ज्यामध्ये सर्वसामान्य कामगार काम करत. आज सांगा कोणती फॅक्टरी आणली हॉस्पिटल, त्या भागातले पण लोक गेलेले कामाला त्यांचे पैसे देऊ. काल इथेच या त्या मुलाच्या प्रचार सभेत बोलले, मुख्यमंत्र्यांना भेटायला लपून गेला होता. मी तिथे गेलो तर मी मुख्यमंत्र्यांना मच्छीमारांचे प्रश्न घेऊन गेलो होतो. कारण तुला पाडण्यासाठी हेच एकनाथ शिंदे 2005 सालामध्ये बाळासाहेब शिवसैनिक म्हणून या ठिकाणी प्रचाराला आला. त्या एकनाथ शिंदेला भेटायला गेलो. तू कशाला गेला? मी गेलो होतो मच्छीमारांच्या विकासासाठी, तू गेला होता आपल्या मुलाच्या विकासासाठी, तू गेला होता आपल्या मुलाला तिकीट मिळवलं, तू गेला होता आपल्या मुलाला सिन्सिडेंट द्या, मला तिकीट द्या, हे सांगण्यासाठी गेले. हे तुम्ही जेवढं माझं काढाल तेवढं तुमचं मी बाहेर काढेल. हे तुमच्याबरोबर 16 वर्ष राहिलो आहे ना, त्या काळात हे बघितलं आहे ते पुढच्या काळात मी काढणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या येत्या 20 तारखेला जी आपली निशाणी आहे, ही मशाल निशाणी आहे, पोचवा. 23 तारखेला याच ठिकाणी काउंटिंगला आपण विजयाचा जल्लोष करूया. एवढं या ठिकाणी सांगतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. यानंतर आपले लाडके उमेदवार, आपल्या तळागाळातला माणूस, आपल्या दररोजच्या खेड्यातला माणूस, अगदी घराघरातला माणूस संदेशभाई पारकर आपल्याला सन्मानित करतील. संदेशभाई पारकर तुम आगे बढ़ो. संदेशभाई पारकर तुम आगे बढ़ो. आजच्या अर्ज दाखल करण्याच्या सभेला एवढा मोठा भव्य जनसागर या संपूर्ण मतदारसंघातून कणकवली असेल, देवगड असेल, वैभववाडी असेल, या सगळ्या मतदारसंघातून आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी, हजारोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. सर्वप्रथम मी सगळ्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि मनापासून या ठिकाणी आभार मानतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असते या देशाचे खासदार आदरणीय हुसेन दरवाई, दुसरे आमचे ज्येष्ठ खासदार आदरणीय
की काँग्रेसचे अध्यक्ष इर्शादभाई शेख, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपण सर्व शिवसेना महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपण सर्व पत्रकार, सोशल मीडिया, प्रिंट मीडिया या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. खरं काल या कणकवलीमध्ये उमेदवारी भरत असताना या भागाचे आधी खासदार राणे म्हणाले, खरं तर राणेंच्या सर्टिफिकेटची या जिल्ह्यातल्या जनतेला गरज नाही, पण राणे म्हणाले की राणेला फक्त असं दिसतं की जी आपली जी 2 मुलं आहेत आणि आपण स्वतः हेच फक्त या जिल्ह्यामध्ये सज्जन आहे, बाकी सगळी जी सर्वसामान्यांची मुलं आहेत ही कार्टी आहे. अरे तुमचा काय संबंध? तुम्ही काय केलं जनतेसाठी? गेली 35 वर्ष तुम्ही सगळी सत्ता उपभोगली. या माझ्या जनतेने तुम्हाला डोक्यावर घेतलं, मंत्री केलं, आमदार केलं, खासदार केलं, मुख्यमंत्री केलं, केंद्राचा उद्योग मंत्री केला. आपण 35 वर्षात काय केलं? स्वतःची हॉटेल, स्वतःचे पेट्रोल पंप, स्वतःची इंजिनिअरिंग कॉलेज, स्वतःचं मेडिकल कॉलेज, सगळं जे काय आहे ते स्वतःच आपण या ठिकाणी उभं केलं. माझ्या सर्वसामान्य माणसासाठी आपण काय केलेलं नाही. आणि म्हणून ही जी काय आज उपस्थिती होती, ही उपस्थिती ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये होती, ही उपस्थिती घराणेशाहीच्या विरोधामध्ये होती, ही उपस्थिती भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये होती. आणि म्हणून येणाऱ्या 20 तारीखला या जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि महाविकास आघाडीची एक सुनामी येणार आहे. या सुनामी लाटेमध्ये आपला राणे परिवार हा इथून राजकारणातला संपून जाणार आहे. ही राजकीय प्रवृत्ती या जिल्ह्यातला मतदार या जिल्ह्यामध्ये गाजणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून 23 तारीखला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुडाळ, मालवण असेल, सावंतवाडी असेल, या तिन्ही मतदारसंघामध्ये शिवसेना आणि महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी होईल. आणि महाराष्ट्र विधानसभेमध्ये या जनतेचं प्रतिनिधित्व करेल. खूप झाली दादागिरी, खूप झाली प्रलोभनं, खूप झाले आमिष, खूप झालं पैशाचं वाटप. आता लोक तुमच्या पैशाला सुद्धा भुलणार नाही. तुम्हाला तुमची जागा या जिल्ह्यामध्ये दाखवली. अरे तुम्ही कोणाचा विकास केला, कोणाचा दर्जा उत्पन्न वाढवलं? सातत्याने सांगता मी माझ्या जिल्ह्यामध्ये आलो, गरीब लोक होते, 35,000 रुपये उत्पन्न होतं, मी 2.5 लाखावर नेऊन ठेवलं. काय लोकांच्या घरात काम केलंस की लोकांना त्या ठिकाणी काय मदत केलीस? लोकांनी आपल्या हिमतीनं आपलं कुटुंब चालवलं, स्वतःच्या ताकदीनं आपला संसार उभा केला आणि कुठेतरी उत्पन्नामध्ये वाढ झाली. कशाचाही श्रेय घेतो? श्रेय घ्यायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडला त्याचा श्रेय घे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजकारणाच्या निधीमध्ये पैसा घालास त्याचा श्रेय घे. अरे 3,000 कोटी रुपयाची कामं, लोकांची दिशाभूल, फक्त नारळ बनवला, वर्क ऑर्डर दिल्या आणि प्रत्येक कामामध्ये या नितेश राणेने 12% पैसे घेतले. 3,000 गुणिले 12, 360 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार या आमदारांनी केलेला आहे. आणि हेच पैसे तुम्हाला वाटण्यासाठी हे परत गावागावामध्ये येणार आहेत. 1,000-2,000 रुपये तुमचे दर, तुमचे किंमत ठरवणार आहे. पण मी माझ्या सिंधुदुर्गातल्या स्वाभिमानी जनतेला एवढंच सांगतो की आपण लढलो नाही तरी चालेल, पण आपण विकल्या जाऊ नका. यांची जागा येणाऱ्या 23 तारखेला आणि कोणाच्याही भावाला घाबरण्याची गरज नाही. मला माहिती आहे की गावागावामध्ये स्वाभिमानचे कार्यकर्ते येऊन लपून बसलेले आहेत. तुमच्यामध्ये हिंमत असेल तर माझ्या एका कार्यकर्त्याला हात लावून दाखवा. आता कार्यकर्ता तुम्हाला कुठं तोडीस तोड उत्तर शिवसेनेची महाविकास आघाडीची ताकद आहे. मी उद्धव साहेबांना सांगतो, साहेब जी निष्ठा आणि जो विश्वास हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आपण दाखवणार आणि एक जबाबदारीचं पद, एक पक्षाचा अधिकृत हे मी ही उमेदवारी माझ्यावर दिणार. मी या जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि महाविकास आघाडी हा पक्ष एक क्रमांकावर नेण्याचा प्रयत्न करेन. नुसती आमदारकी नाही,
निवडून येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, ग्रामपंचायती असतील, माझा सर्वसामान्य कार्यकर्ता हा मोठा झाला पाहिजे. जनतेचा विश्वास त्याच्या हातामध्ये आहे, जनतेचं नेतृत्व त्याच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपली जबाबदारी ओळखा. तुमच्या जीवावर, तुमच्या ताकदीवर मी या व्यासपीठावर ही भाषा बोलतोय. म्हणून तुम्ही तुमची जबाबदारी वाढलेली आहे. 23 तारीख पर्यंत आपण दिवाळीच्या निमित्तानं मी तुम्हाला आधीच शुभेच्छा देतो. पण दिवाळी संपल्यानंतर जे 18 दिवस आहेत, या 18 दिवसामध्ये प्रत्येक घरामध्ये जा, प्रत्येक उमऱ्यामध्ये जा, चुलीमध्ये जा, चुलीपर्यंत जा आणि जनतेला सांगा या जिल्ह्यामध्ये शिवसेनाच का पाहिजे, या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी का पाहिजे आणि या मतदारसंघामध्ये संदेश पारकर का पाहिजे ही भूमिका सांगा. आणि म्हणून मी सगळ्यांचं आभार मानतो. आणि तुमची ऊर्जा, तुमचा जोश मला विजयाकडे नाही या विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आपल्या सर्वांचे आशीर्वाद, शुभाशीर्वाद घेऊन संदेशभाई आता नामनिर्देशन पत्र दाखल करण्याकरता जात आहेत. आपली सभा चालू आहे. यानंतर आपल्याला संबोधित करतील शिवसेना नेते. सर्व कार्यकर्त्यांना एक नम्र विनंती करतो. अर्ज भरण्याची मुदत फार कमी आहे. मी आणि माझ्याबरोबर 5 लोक इथून अर्ज भरायला जातील. 10 मिनिटांमध्ये मी अर्ज भरून परत येतो. ही सभा या ठिकाणी सुरू होणार आहे. मुनगेकर साहेब, दलवाई साहेब आणि इतर नेते आपल्याबरोबर मार्गदर्शन करतायत. वेळेचं बंधन असल्यामुळे मला जावं लागतंय. त्यामुळे संपूर्ण विचार ऐकल्याशिवाय मुनगेकर साहेबांचे, दलवाई साहेबांचे किंवा व्यासपीठावर असलेल्या सगळ्या मान्यवरांचे विचार ऐकल्याशिवाय मात्र आपण जायचं नाही. धन्यवाद. मित्र हो, आपण ही सभा चालू ठेवणार आहोत. यानंतर शिवसेना नेते गौरीशंकर खोत यांना विनंती आहे की आपण या सभेला संबोधित करावं. या ठिकाणी सन्माननीय आपले लाडके आमदार वैभवजी नाईक इथे या ठिकाणी आले आहेत. वैभवजी नाईक यांच्या या ठिकाणी या व्यासपीठावर येत आहेत. आपण त्यांच्या स्वागत करूया. गौरीशंकर खोत यांना विनंती करतो की आपण या सभेला संबोधित करावं. महाराष्ट्राचे आराध्य दैवत आदि शिवछत्रपती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धवजी, माननीय शरद पवार साहेब, राहुल गांधीजी या सभेसाठी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे नेते आणि आमच्या कुडाळचे आमदार माननीय वैभवजी नाईक, तुमचे कोणते चला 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 लेकरा मागे
पहिल्यापासूनच भरपूर चालतं आता काहीतरी चालत अरे ही आमची जनसन्मानाची ताकद आहे. हो बाबा बस बस कर. बरं आहे. मीडियावाल्यांना दिले नाही देतात तिकडे नाही देत. एवढा घेतात की वाटतं दिवसभर एक पडला बघा अरे विशाल या ना मागे या ना. अगो मी ठरवते आता ती आणि माझी बायको. आयडिया